पिंपळनेरच्या राजछत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दहीहंडीचा कार्यक्रम संपन्न। पिंपळनेर तालुका साक्री येथील राजछत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज शुक्रवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी दहीहंडीचा कार्यक्रम संपन्न झाला। या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांनी राधाकृष्णाचे वेश परिधान केले होते। तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनींचा या ठिकाणी गरबा नृत्य देखील सादर करण्यात आला। दहीहंडीचे विधिवत पूजन संस्थेचे अध्यक्ष संभाजी अहिरराव, संस्थेचे सचिव राणा पाटील व मुख्याध्यापिका सोनाली पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले। यावेळी शाळेतील अमोल अहिरे, पंकज ढगळे व इतर सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक वर्ग, विद्यार्थी व शाळेतील सर्व विद्यार्थी दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले। यावेळी विद्यार्थ्यांनी श्रीकृष्णाचा जयघोष करीत एकच जल्लोष केला।